भारत आणि अमेरिका यांच्यात उभय देशांच्या हिताचा द्विपक्षीय व्यापार करार लवकरच प्रत्यक्षात येईल असं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे। नवी दिल्लीत आयोजित जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेत ते आज बोलत होते। हा करार पूर्णत्वाला नेण्यासाठी वाटाघाटी वेगानं सुरू असल्याचं ते म्हणाले। अमेरिका चीन संबंधांच्या संदर्भात भारत सरकारचे अनुभव खूप वेगळे आहेत असं सांगत आपण प्रत्यक्षात दोन्ही टोकं पाहिली आहेत। स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या काही दशकांमध्ये अमेरिका आणि चीनमध्ये खूप तीव्र स्पर्धा होती आणि आपण त्यातच अडकलो असं जयशंकर म्हणाले। आपण तीव्र स्पर्धेच्या स्पर्धात्मक काळातून मार्गक्रमण करत आहोत। या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येक देशानं त्यासाठी नियोजन करणं आवश्यक आहे असंही ते म्हणाले। कालपासून ही परिषद सुरू झाली असून शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना आहे। या परिषदेत 40 पेक्षा अधिक सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे। यामध्ये बीजभाषण, मंत्रिस्तरीय चर्चा, धोरणात्मक संवाद आदींचा समावेश आहे।